या वरती या. एक नंबर. आम्ही आता ज्या पॉइंटला आहोत तो हिरडपाडा वॉटरफॉलच्या टॉप पॉइंट व्ह्यूला आहोत आणि इथून जर नजारा तुम्ही बघितलात तर अतिशय सुंदर असा नजारा टॉप व्ह्यूवरून दिसतोय. सोबत माझी मित्र कंपनी आहे. पोचलेलो आहोत ते सर्वात फेमस जव्हारमधले ठिकाण दाभोसा धबधबा. ते नाश्त्याची वगैरे चांगली व्यवस्था आहे. गरमागरम वडापाव.